संत ज्ञानेश्वर नगर रहिवाशी सेवा संघ यांच्या माध्यमातून आज सालीमभाई आणि मॅडम इथे खास इथे आलेले आहेत. किती गेले अनेक वर्ष वर्षानुवर्ष आम्ही इर्शादभाई आणि पगार साहेबांना सांगत होतो की आमचं जे गणपतीचं मंडप आहे ते थोडंसं रिन्युएशन केलं तर खूप बरं होईल. पत्रे गेली 10 ते 12 वर्ष आमचं खूप पाणी पाजत आहे. वर्षानुवर्ष आम्ही प्लॅस्टिक टाकतो आहे, त्याच्यातून खूप पाणी वगैरे पडतं आहे. आमचे पंखे खराब होतात, लाईट खराब होते. त्यामुळे इर्शादभाईंनी सालीमभाईला आणि मॅडमला सांगून जे आमचे रिन्युएशनचं काम हाती घेतलं आहे ते चांगल्या गणपती बाप्पाच्या कृपेने चांगल्या सुख होऊन दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मी नारळ फोडायला त्यांना सांगतो. आणि कोणाला काय बोलायचं असेल त्यांच्या इर्शादभाईच्या मित्रमंडळ आले आहेत. इर्शादभाई आणि पगारांनी खरोखरच या ज्ञानेश्वर नगरचा करोना इतक्या बाहेरच्या एरियामध्ये जो असंख्य 250-300 लोक होते, इथे 90 फक्त होते. त्या 90वरून त्यांनी 0% इथे आणलेलं आहे. त्यात भाई इर्शादभाईचं आणि पगार साहेबांना खरं टाळ्या वाजून त्याचं स्वागत केलं पाहिजे. हे आपलं गणपतीचं मंडप होतं. गेल्या वर्षी खूप सालं ह्या मंडपाचं एवढी अवस्था बेकार झाली होती, त्याचं प्लास्टर वगैरे निघत होतं. त्या सालीमबाईच्या आशीर्वादाने, त्यांच्या प्रयत्नांमुळे आणि आपले इर्शादभाई आहेत, पगारे साहेब आहेत, यांनी खरोखर मेहनत करून या आपल्या गणपती मंडळाचं चांगलं रिव्हॅल्युएशन आता यापुढे करतायत. त्याबद्दल खरोखर त्यांचा आभारी आहोत. आणि ह्या कोरोना काळात त्यांनी खरोखर चांगलं काम केल्याबद्दल पब्लिकांना खरोखर अहोरात्र त्यांनी इर्शादभाई असू देत, अंबादास पगारे साहेब असू देत, खरोखर खूप मेहनत केली. त्याबद्दल त्यांचं काम ह्या ज्ञानेश्वर नगर माऊली सेवा संघाबद्दल त्यांचं खरोखर आभारी आहोत. असंच सहकार्य त्यांनी पुढील यावर्षी करावं आणि त्यांना खरोखर पूर्ण सपोर्ट आहेत. यापुढेही नगरसेवकचं आता काय इलेक्शन होईल त्यासाठी त्यांना खरोखर खूप शुभेच्छा आणि आमचा पाठिंबा त्यांना खरोखर चांगलाच राहील. बहुत बहुत शुक्रिया साहब.